हयसर ना तुम्ही बघला अशा हयसुरणाची झाडं होती सगळीकडे होती. एका व्हिडिओ तुम्ही दाखवलेलं आहे. काढ ना हे बघूया. हे साधारण 1 किलोचा हे भरपूर होतं. 4-5 किलोपर्यंत तयार होतं ते चिरून. हे बघा आता नको वाढू बरं झाले. हे 2च ठेवूया आमका. हे जे बाकीचे आहेत ना हे बघा हे सगळे आतमध्ये घालून ठेव. परत रोज झाली ठेव तसेच घालून. हे ठेव परत घालून आतमध्ये सरळ ठेव. हे आम्ही परत घालून ठेवतो. हे परत पावसात रुजत नाही. हे कसं माहिती हे तुमका हे आता काढलं ना आपण घसरून काढलं की लगेच भाजी करायची ना. एका 4-8 दिवस जाऊ पाहिजे. उतरून माती घालता आता घामेल टाकूया. हे पुढल्या वर्षी रुजा नाही तरी परत घाल सगळी घाल सगळी. मग आता आम्ही सर उन्हात ठेवलं 2-4 दिवस जाऊन द्यायची. नंतर भाजी करतो. भाजी दाखवते तुम्हाला कशी करतात ते. नमस्कार मंडळी, मी महादेव गाडीवकर स्वागत करते तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत. आज आम्ही करतो सुरणाची भाजी. आम्ही आमच्या मालवणात त्याका चुरून म्हणतो. आपल्या मराठी भाषेत त्यांना म्हणतात काय सुरण. एक औषधी अशी गुणधर्म असलेली ती भाजी तर आम्ही बघूया सुरणाची भाजी कशी करतात ती. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हे जर व्हिडिओ तुमचा आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब असाल तर लाईक शेअर कमेंट जरूर करा. धन्यवाद. सुरणाचे बारीक कापून घ्यायचे बघा या पद्धतीने. जसे बटाटे कापतो ना त्या पद्धतीत बारीक कापून घ्यायचे. साला सगळी त्याची काढायची. मग त्या पद्धतीने साला सगळी काढून टाकायची. आणि एका थोडीफार खाज असता पण त्याका आपण आतमध्ये कोकमा घालायची. त्याच्यामुळे खाज कमी होते. त्याच्यामुळे उकडत घालायचे. असे गरम पाण्यात उकडत घालायचे. 10-15 मिनटं चांगलं उकळवायचे. त्यांना जरासा असा हातात तेल लावायचा. कापूच्या आधी किंवा कापून झाल्याच्या नंतर ना तेल पण कसा हात सोळसुळीत झाली त्याच्यानंतर म्हणून कापून झाल्याच्या नंतरच तेल लावायचा. कांदो आणि खोबरा ना 2 गोष्टी लागतले आपणाक. आणि आमका मालवणी लोकांका जेवणात खोबरा या व्हायाच. खोबऱ्याशिवाय आमका जमणार नाही. आणि थोडीशी लसूण फोडण्यापुरती. आणि ही केलं आम्ही काप आहे का. आता आम्ही मस्त आहे की रवं लावतो ना. रवं लावतलो हे करतलो तयार फ्राय. आगोळ लावू त्यांना आगोळ लावू होय. आणि त्या भाज्यात आपल्या कोकमा घालायचे. त्यात मीठ घालायचं आधी व्यवस्थित एक जीव होऊ भया. त्यात घालूया कोकमाचा रस म्हणजे आगोळ. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं ना थोडीफार खाज असते ना त्याची ती कमी होतली. आणि मीठ पण व्यवस्थित लागतं. वाटाप मस्त आहे की भाजून घेऊया. वाटाप जर एका लागतं ना आता सेम जर आपण चिकनमध्ये घालतो ना ताच वाटाप हा. याकडे आम्ही घेतलं आला आणि लसूण पेस्ट घालतो. आणि कांदा खोबरा आणि मस्त आहे की धंदणी असतो. मसाला वगैरे घालतो ना. फक्त याच्यात काय कोकमा घालूची लागतं. ती आपण चिकनमध्ये घालत नाही. जोच एक फरक. आपण जी रेसिपी होतली आहे ना सेम झणझणीत अशी चिकन सारखी होतली आहे. आपली पडता फोडणी. त्यात आपला पडलो कांदो सगळं व्यवस्थित परतू. आता काय आला लसणीची पेस्ट कढीपत्ता मालवणी तिखट मसाला स्पेशल मालवणी पद्धतीत बनवता सुरणाची भाजी. हे पडलो आपलं सुरण म्हणजे आम्ही मालवणी भाषेत त्याचा म्हणतो सुरून. जास्त शिजवतो नाही कारण शिजलेलं होता म्हणजे उकडलेलं होतं. वाटेल फक्त शिजवूया त्याका. आणि ही थोडीशी बघा ही कोकमा. कोकमा म्हणजे काय आमसूल. यात फक्त एक वेगळं पदार्थ. बाकी रेसिपी सगळी चिकन सारखीच आहे. जरासं पाणी घातलं. आपली 5 मिनटं वाफेवर शिजवूया.
कांद्या खोबऱ्याचा वाटा स्पेशल चुरणाच्या भाजी. मस्त ग्रेव्ही तयार झाली बघा, एकदम चिकन सारख्याच दिसता ना. स्पेशल. सगळ्यात शेवटी चवीपुरता मीठ. बस आता आपली चुरणाची भाजी तयार झालेली आहे. 5 मिनटं फक्त वाफेवर शिजवूया. आपला व्हेज चिकन तयार झालेला, व्हेज चिकन चुरणाचा. बारीक रवा आणि चुरून हलवणी मसाला मिक्स केलेला अशी मस्त आहे की दोनही बाजून ताजा मिक्स केलेला रवा आणि मसाला तो लावून घ्यायचा. आणि इकडे टाकूया तेल. काढला चुरणाचा काप. नाही सुरमई सारखे ना, सुरमई सारखे दिसतात, सुरमई सारखे. दोन कापा पडली आपली फ्राय हो. हे बघा हे सगळे चिकन गाव केलेले आहेत स्पेशल. आणि बोटू मार सुरमई आणलेली आहे. सुरमई फ्राय सुरमई. आता एवढ्या जणांका पुरतला. कोण कोण होते? अबोय हो कोण? यो प्रतीक आणि यो करण यो प्रतीक. येवा रे चिकन गाव घेवा, चिकन गाव. सुरमई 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 फ्राय केलेली आहे. आणि हे बघा चिकन तांदळाची भाकरी. तिकडे बॉयलर ह्या मटन. चिकन चिकन मटन नाही. चिकन आहे. मार्गशीच आम्ही नाही पाहिजे. काय झालं? माय नाही खावा. हेर दिवसात खायचा चिकन. मग तकडे काय नाही एवढाच आहे बघ. ती सुरमई फ्राय. हे बघ बसले जेव. आता पुरता राहते आम्ही जास्त नाही आणलेलो. हे बसले जेव घेऊ. बटाट्याची भाजी आहे. बटाट्याची भाजी आहे. बटाट्याची भाजी वाटता. भाजी वाटता. हे चुरणाची भाजी. चुरणाची भाजी त्यांना चांगलं चिकन केलं म्हणा. आता काम बघा रे. महाराज भाकरी घेऊन झाला. कसं पचक झालं एकेकांचं टेस्ट. ते पण टेस्ट चुरणाचेच टेस्ट करून द्यावा. आता वाईट वाईट खाऊन द्यावा. व्हेज चिकन आहे, व्हेज चिकन. आता आता चुरणाची भाजी म्हटल्यावर नको आणि चिकन म्हटल्यावर कसं लगेच धावत रे. चुरणाची भाजी नको म्हणता. चिकन असतात तर म्हणता बसलं असते. तू का नको? सागऱ्या का नको? सागर म्हणता नको चुरणाची भाजी नको. सागर म्हणता माझं मार्गशीच नाही, मी चिकनच खातलंय. तू खातलं? राजा खातलंय म्हणता. मस्त आहे की अशी चुरणाची भाजी केली सागऱ्याने सगळ्यांका फसवलं आम्ही. आणि आज स्पेशल आमच्याकडे येईल आमची मुंबईसून बहीण. मस्त आम्ही करतो पण एवढी टेस्ट येत नाही. पण ही कशी चुलीवर शिजवलेली. ऐकत ना मला एकदम आंबट तिखट चिकन सारखी. चिकन वाले खायचे चिकन एकच थांबलो. सागर सागर म्हणता आता तुमचा आमचा चिकनच नको. आमका तुमचा चिकनच नको. आमचं मार्गशीच नाही. हा कटलेट खाऊन बघ. कटलेट खाऊन बघ. या भाकरी सारला ह्याची टेस्ट बघ कशी आहे. पिंट्या खायचा बारक दे मला. हे सुरणचं काप काप फ्राय केलेलं बघ खाऊन कसा आला. फ्राय दे. आमना टेस्ट बघूया कशी लागतं. एक नंबर. वाटतं की सुरमची तुकडीच खाते. सुरमई फ्राय. मनात पाणी सुटला ना. सगळं सागराचं हिरवून झालो.
त्यांका सांगलो चिकन केलं आणि सुरमई फ्राय हा आता आता काय नको तुमका या नको मग काय वया आम्ही जाता खाली मला कायच नको हा? या उद्या ठेव काय उद्या काय नाही राव आता उद्या घेतो ना उद्या काय नाही राव आता सगळ्या घ्यायची भाकरी नको अजिबात नंतर भाकरी रोडवा भाकरी भैया होय, भाकरी एक घे भाकरी घ्यावं एक होईना एक घे भाकरी नाही भाकरी त्यांना दोघांका वागवलो आम्ही आणि आणि काय गावाची हा बघ याक पळवल्या मोठा घे दाबो दर दर याक दर बघ बघ ना घे जिजा घे जिजा दे सुरमई फ्राय त्यांनी दोघांनी घेतल्यानी याक एकाने एक भाकरी जगदान गेले तू खा तू हेच चिकन पाटल्याला लावलेले होते ते चुरून मुंबईत सुरण म्हणतात ना का सुरण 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 आम्ही आणतो तो सफेद असतो रोज व्हिडिओ बघत असतो याचे हा हम्म. पण आज मला योग आला की तो इथे मला खायला मिळालाय मस्त आहे की आपण चुलीवरचा ही जी चूर्णाची भाजी आहे ना एक औषधी गुणधर्म भाजी आहे एक संधिवात दमो मूळव्याध मूळव्याध या आजारांवर उपयुक्त आजार नसलं तरी खायची भाजी एक नंबर मूळव्याधीच्या माणसाने सुरणच खावा हा मूळव्याधी भाजी सुरू व्हा ना हम्म. भाजी हा बघताय हा सुरमई बघताय कशी झाली आहे ती. तुझ्याकडे शिकता सुरमई फ्राय मस्त बा आज जरा मीठ कमी झाला ना याच्यात केला तर वाटतं मला मस्त भात होतो एकच नंबर झालेला आपली तुरणाची भाजी तर मंडळी आम्ही जेवण घेतो तुम्ही या सगळे जेव ठीक आहे मस्त आहे हा आता काप तर म्हणजे भेटायला लवकर काहीतरी नवीन घेऊन आपण आमच्याकडे पहिली कशी पण तशी आम्ही सगळे ढोराचे राखणे येऊ ना प्रतिभाताई सांगतात सोपतच होतं काढून सगळं मागे शेका काढून तेव्हा सांगा होती शिकलंच म्हणता पाटावाल्यांचं सगळं आता ह्याचे यांच्या होती तुम्ही चगलावल्या लोक कुठे फणस बिनस सगळे फणस आमचेच आयती कोणाक देशी ना खातीशी हा. आपल्याकडे सगळे भाजी घालतात. आपल्याकडे पहिलं की ना पेऱ्याची पानं रानातून आणून अशी भिंतीकडे सुकट टाकायची गाठवे करत बसायचं टायफोड म्हणू नको कुरडू म्हणू नको उडदाची पानं त्या टायफोड्यामध्ये किती प्रकार घालायचे आणि भाजी करायची हा सगळ्या फणसाची भाजी घोट्याच्या वेली सगळ्या भाज्या चमेलीची पानं सुद्धा घालायची टायफोड्यामध्ये मी घालतोय पण तरी आज छान भाज्या आमच्या इथे खायला असतात ना कढीवरचा टायफोडा तो खूप खायचो तो मस्त लागतो ना आधी आणलेला आपल्या तेव्हा ताई मुंबईला त्या दिल्लीचा ताईला इला तेव्हा काय केलं दादा गेले ना तेव्हा तेव्हा तो जास्त अडूक नाही लागत ना